नमस्कार, मी भाग्यश्री, विकेबी मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. इटगाव शिवारात आढळला अनोळखी इसमाचा मृतदेह. अर्धवट जळालेल्या अवस्थेत कामगाराच्या निर्देशनास आला हा मृतदेह. राणापती पत्नीस मुंबई सत्र न्यायालयाने दिला जामीन. मुंबई सत्र न्यायालयात झाली सुनावणी. आणि बुलढाणा पोलिसांनी दोन बोगस डॉक्टरांना घेतले ताब्यात. डॉक्टरांकडे पदवी प्रमाणपत्र नसून दोघेही डॉक्टर्स अशिक्षित. धारदार शस्त्राने युवकाची हत्या करून त्याला पेटवून देण्याची घटना इटगाव शिवारातील एका शेतात सोमवारी मध्यरात्री घडली. तर शेतात काम करायला गेलेल्या मजुरांना मंगळवारी सकाळी मृतदेह शेतात पडलेला आढळून आलाय. ही घटना इटगाव ते दिगलवाडी रस्त्यावरील लघु कालव्याजवळील गौरव सादतकर याच्या शेतात घडली असल्याची माहिती उघडकीस आली. इटगाव शिवारातील एका शेतात जळालेल्या अवस्थेत एक मृतदेह काम करणाऱ्या मजुरांना आढळून आला. प्राथमिक अंदाजानुसार मृतकाला एका चारचाकी वाहनात इटगाव दिगलवाडी रस्त्यावर आणण्यात आले. आरोपी 2 ते 3 संख्येत असावे असा अंदाज वर्तविण्यात येत आहे. कालव्याच्या पुलाशेजारी त्याच्या छातीवर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. त्यापाठोपाठ त्याच्या पोटावर, पाठीवर व पायावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले आहे असे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. यानंतर त्याला गौरव सादतकर यांच्या शेतीतील झोपडीत फेकून झोपडीला आग लावण्यात आली. यानंतर आरोपींनी पळ काढला, परंतु मृतक त्यावेळी अर्धमेल्या अवस्थेत असल्यामुळे तो पेटत्या झोपडीतून बाहेर पडला, मात्र स्वतःला वाचवू शकला नाही. त्याचा मृतदेह झोपडीपासून अल्पशा अंतरावर शेतात आढळून आला. इटगाव शिवारातील काही शेतकरी मंगळवारी सकाळी 6 सुमारास शेतात जात असताना त्यांना पुलाजवळ रक्त सांडलेले व शेतात मृतदेह पडलेला दिसला. या घटनेची ग्रामस्थांनी तत्काळ सूचना पारशिवनी पोलिसांना दिली. घटनास्थळी ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक राहुल वासनीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा, पारशिवनी पोलीस निरीक्षक राहुल सोनवणे यासह मोठा पोलीस ताफा दाखल झाला. मृतकाची अंदाजे वय 25 ते 30 वर्षे आहे. आगीमुळे त्याचे काही कपडे जळालेले असून शरीर पूर्णतः शाबूत आहे. मृतदेहाची अद्याप पावे तो ओळख पटलेली नाही. पोलीस या घटनेतील आरोपींचा शोध घेत आहेत. पारशिवनी येथून कमल यादव यांची रिपोर्ट. राज ठाकरे यांची औरंगाबाद येथे झालेल्या सभेत 4 अल्टिमेटम दिलं होतं. मशिदीवरचे भोंगे उतरवा, अन्यथा मशिदी समोर मोठ्या आवाजात हनुमान चालीसा लावा असं आवाहन मनसे कार्यकर्त्यांना सभेत केलं होतं. आणि असे पडसाद आता वाशिम मध्ये सुद्धा पाहायला मिळाले. आज सकाळी मुस्लिम बांधवांनी अजाण भोंग्यात सुरू असताना मनसे कार्यकर्त्यांकडून हनुमान चालीसा लावण्यात आली. जय महाराष्ट्र. मी मनीष गांगे. सन्माननीय राजसाहेबांनी जो आदेश दिला होता त्या आदेशानुसार 3 हे आमचं अल्टिमेटम होतं. 4 जर अनधिकृत भोंग्यावर कारवाई झाली नाही आणि भोंगे जर वाजले तर निश्चितपणे त्या मस्जिदीच्या आजूबाजूला किंवा समोर हनुमान चालीसा पठण करण्याचा जो आमचा प्रण होता, आज जामा मस्जिद समोर जे भोंगे वाजवण्यात आले त्यामुळे तिथे हनुमान चालीसा पठण करून त्याचा निषेध आम्ही नोंदवला आहे. येणाऱ्या काळामध्ये जर कारवाई झाली नाही तर निश्चितपणे जेव्हा जेव्हा अनधिकृत भोंगे वाजतील त्या त्यावेळेस हनुमान चालीसा पठण होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनसे प्रमुख राज ठाकरेंच्या आदेशानंतर धुळ्यामध्ये हनुमान चालीसा पठण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या मनसैनिकांना धुळे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावेळी मनसे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटपट झालेली बघायला मिळाली. आघाडी सरकारचा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानंतर धुळ्यामध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून हनुमान चालीसा पठण करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु धुळे पोलिसांनी वेळीच या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांकडून दडपशाही होत असून मनसेचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जात असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला.
यावेळी मनसे पदाधिकारी आणि पोलिसांमध्ये झटापटी झाल्याचे पाहायला मिळाले, तर पोलिसांनी केलेल्या कारवाई विरोधात मनसे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याने काही तणाव देखील निर्माण झाला होता. आणीबाणी या महाराष्ट्रामध्ये लावलेली आहे. बोंग्यांचा मुद्दा हा धार्मिक नसून हा सामाजिक आहे. जर या सामाजिक विषयाला सरकार धार्मिक वळण देणार असेल तर सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की याचं उत्तर धर्माने मिळेल. आणि अशा प्रकारे आमच्या सारख्या पदाधिकाऱ्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनाकारण घरी येऊन उचलून गुंडाळत आहे. आम्ही अजून काही कुठल्या कार्यक्रमाची सुरुवात केली नाही, काही नाही काही नाही, तेवढ्यामध्ये या सगळ्या गोष्टी घडत आहे. तर आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या दडपशाहीचा जाहीर आम्ही या ठिकाणी निषेध करतो. माननीय राज साहेब ठाकरे यांनी जाहीर केलेल्या भूमिकेप्रमाणे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या दिलेल्या निकालानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी मागणी आहे की मस्जिदींवरच्या भोंगे जे ते उतरलेच पाहिजे. उत्तर प्रदेशातील योगी सरकार धडक कारवाई करत असताना महाराष्ट्रातील महाविकास आघाडी का या बाबतीमध्ये निष्क्रिय आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही त्यांना 4 तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिला होता आणि आज सन्माननीय राज साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात जेथे जेथे मस्जिदीवर भोंगे वाजत असतील अशा मस्जिदींच्या समोर त्यापेक्षा दुप्पट आवाजाने हनुमान चालीसा वाजवण्यासाठी आज आम्ही देवपूरमधून मोगलाई येथील मस्जिदीकडे निघत आहोत. आणि हे करत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठल्याही प्रकारच्या केसेसला घाबरत नाही, कुठल्याही प्रकारच्या नोटिसीला घाबरत नाही. पोलीस प्रशासनाच्या वतीने आम्हाला नोटिसी देण्यात आलेल्या आहेत, परंतु सर्व हिंदूंचा आवाज हाच आहे की या मस्जिदींवरच्या भोंग्यांचा जो काही त्रास होतो तो आता बंद झाला पाहिजे आणि यासाठी जनतेसाठीच आमचा हा लढा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण. खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या जामीन अर्जावर मुंबई सत्र न्यायालयात सुनावणी झाली आहे. यात मुंबई सत्र न्यायालयाने दोघांनाही अटी शर्तीसह जामीन मंजूर केलाय. अनेक दिवसांपासून मातोश्रीवर हनुमान चालीसा पठणाच्या मुद्द्यावरून दाना दाम्पत्य अटकेत होते, आज त्यांना दिलासा मिळालाय. वेळ झाली आता एका छोट्याशा ब्रेकची. भेटूया ब्रेक नंतर. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले. खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka Bank, Nagpur. बॉस ने मीटिंग बुलाई. क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो. बार बार उठो बैठो, उठो बैठो. जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर. कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com. अकोला शहरातल्या शासकीय विश्रामगृहामध्ये आज सकाळच्या सुमारास काही जणांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाली. ही नेमकी कोणत्या कारणाने झाली हे माहीत नाही. विश्रामगृह येथे आज पालकमंत्री बच्चू येणार आहे, त्यामुळे सकाळपासूनच कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती आणि अचानक या विश्रामगृहाच्या परिसरामध्ये बाहेरील युवक आले आणि त्यांनी एकमेकाला मारहाण करण्यास सुरुवात केली व दगडफेक देखील केली. तर यात काही जणांनी मध्यस्थी केल्याने हा वाद निखळलाय.
स्टेशन अंतर्गत मंगळवारी दिनांक 3 मेला रात्री 9:30 दरम्यान पोलीस कर्मचारी राहुल शेंडे यांना पेट्रोलिंग दरम्यान दुर्लभ प्रजातीचा रेड सेंट बोवा 2 तोंडा साप आढळून आल्याने त्यांनी सर्पमित्र वाईल्ड लाईफ संस्थेचे नितीन भातकर आणि लकी खरोडे यांना फोन करून सापाची योग्य ती माहिती दिली व सापाला सुरक्षितरित्या वन कर्मचारी यांना सोपवण्यात आलंय. बुलढाणा शहरात अशिक्षित 2 बोगस डॉक्टरांना तालुका आरोग्य अधिकारी जिल्हा साथरोग कार्यालय व पोलिसांनी धाड घालून ताब्यात घेतले. या डॉक्टरांकडे कुठलीही पदवी प्रमाणपत्र नसल्याने पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. अशिक्षित डॉक्टरांना बुलढाणा पोलिसांनी अटक केली आहे. हे डॉक्टर बुलढाणा शहरातील मोठ्या देवी मंदिर परिसरात दवाखाना चालवत होते. सुशील कुमार वय 27 वर्षे आणि विनोद शत्रुराम शर्मा वय 37 वर्ष हे दोन्ही हरियाणा राज्यातील कर्नाल येथील आहे. या 2 बोगस डॉक्टरांना बुलढाणा पोलिसांनी बिड्या ठोकल्या आहेत. बुलढाणा पोलिसात तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच हे दोघेही अशिक्षित असल्याचे सांगितले जात आहे. अटक करण्यात आलेल्या डॉक्टरांकडे पदवी प्रमाणपत्र आणि मेडिकल असोसिएशनचे प्रमाणपत्र देखील नाही. याबाबत बुलढाणा पोलिसात तालुका आरोग्य अधिकारी व जिल्हा आयुष अधिकारी यांनी तक्रार दिली आहे. तर ते अगदी सध्या आजारापासून ते लैंगिक समस्या निवारण करत असल्याचं समोर आलं आहे. आम्हाला गोपनीय माहितीच्या आधारे चिखली रोड मोठ्या देवीच्या मंदिरा परिसरात 2 व्यक्ती बोगस पद्धतीने प्रॅक्टिस करत असल्याचे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्यानंतर तातडीने आम्ही कारवाई करत पोलीस स्टेशनला ठाणेदार श्री काटकर साहेब पवार साहेब, आमचे सहकारी डॉक्टर तांगडे गाडे आणि आमचं इतर पथक घेऊन आम्ही घटनास्थळी गेलो असता सदर 2 व्यक्ती ह्या अवैधपणे औषधी डिस्पेन्सिंग करत असल्याचे आम्हाला निदर्शनास आले, प्रॅक्टिस करत असल्याचे निदर्शनास आले. त्यांच्याकडे आम्ही वैद्यकीय प्रमाणपत्राची मागणी केली, डिग्री रजिस्ट्रेशन याची मागणी केली असता त्यांनी कुठल्याही प्रकारची कागदपत्र आम्हाला सादर केले नाही, कुठल्याही प्रकारचे वैद्यकीय शिक्षण अर्हता त्यांनी आम्हाला दाखवली नाही. त्यामुळे पोलिसांना त्यांना ताब्यात घेतले आणि सध्या पुढील कार्यवाही सुरू आहे. जयदीप कवाडे राज ठाकरेंना प्रतिक्रिया देत म्हणाले, राज्यात होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांसोबत मुंबई महानगरपालिका निवडणुकींवर डोळा ठेवून मतांच्या राजकारणासाठी मस्जिदवरील भोंगे काढण्याचे चिथावणी वक्तव्य करून राज ठाकरे हे समाजात तेढ निर्माण करीत आहे. म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टी 9 मेला चैत्यभूमी येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन भीमसैनिक त्यांना ज्येष्ठ समाजसेवक प्रबोधनकार ठाकरे यांची प्रबोधनात्मक पुस्तके भेट देणार अशी घोषणा आज पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप जोगेंद्र कवाडे यांनी केली. हजारो भीमसैनिक हे विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चैत्यभूमीवर अभिवादन करून राज ठाकरेंचं जे निवासस्थान आहे शिवतीर्थ तिथे जाऊन त्यांना प्रबोधनकार ठाकरेंचे पुस्तक आम्ही भेट देणार आहोत, जेणेकरून राज ठाकरे साहेबांनी ते पुस्तक वाचलं पाहिजे आणि त्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा काय इतिहास आहे याचं प्रबोधन घेतलं पाहिजे. धन्यवाद. जय भीम. बुलढाणा येथे मनसे कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या नोटीसाला न जुमानता मस्जिदीसमोर हनुमान चालिसा वाजवली आहे. तर कार्यकर्ते यावेळी आक्रमक देखील झाले होते. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. राज ठाकरे यांनी दिलेल्या आदेशानंतर ठिकठिकाणी मनसेचे कार्यकर्ते आता मस्जिदवरील भोंग्याबाबत आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. मशिदीसमोर बुलढाणा जिल्ह्यात अनेक ठिकाणी भोंगे वाजवण्याचा प्रयत्न मनसे कार्यकर्त्यांनी केला. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात काळा हनुमान मंदिरात सकाळी 5:30 वेळेसच मशिदीसमोर यांनी लाऊडस्पीकर लावून हनुमान चालिसा वाजवण्यात आली. विशेष म्हणजे जळगाव पोलिसांनी सुरुवातीला या कार्यकर्त्यांना लाऊडस्पीकर न वाजवण्याबाबत नोटीस देण्यात आल्या होत्या. या नोटीशीला न जुमानता मनसे कार्यकर्त्यांनी हनुमान चालिसा वाजवली आहे. हनुमान चालिसा वाजवत असतानाच पोलीस अधिकारी दाखल झाले व त्यांनी संपूर्ण प्रकरणी हस्तक्षेप करून कार्यकर्त्यांना शांततेचे आवाहन केले. VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसोबत. बघत रहा VKB न्यूज. नमस्कार.